गुड मॉर्निंग स्टुडंट्स. स्टार्टिंग विथ द BW मध्ये कालपर्यंत आपण जे काही तुम्हाला सांगितलं ते मी सिलेबस ओरिएंटेड होतं. थोडंफार बेसिक्स सांगितलं. बेसिक्समध्ये आपण मटेरियलचे टाईप्स बघितले होते. आठवते बेटा? कंडक्टर, इन्सुलेटर, सेमी कंडक्टर, त्याच्यानंतर अजून एक कुठलं असतं मॅग्नेटिक मटेरियल. आता पुढचं लॉजिक जे मला बेसिक्समध्ये अत्यंत इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे कुठलं बेटा? आता माहिती आहे का? पॅसिव्ह डिव्हायसेस. कुठलं? पॅसिव्ह डिव्हायसेस. पॅसिव्ह डिव्हायसेसमध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला जो डिव्हाइस आहे तो म्हणजे कुठला बच्चा? रेजिस्टर. तो म्हणजे कुठला आहे? रेजिस्टर. त्याच्यानंतर इंडक्टर आणि कॅपॅसिटर. आता टर इथे नाव शब्द आलाय म्हणजे हे तिघ जे आहेत ते तुमचे काय आहेत बेटा? डिव्हाइसेस आहेत. हे तिघ तुमचे काय आहेत? डिव्हाइसेस आहेत. लक्षात आलंय? त्याच्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला रेजिस्टन्स, इंडक्टन्स, कॅपॅसिटन्स, टर्न्स असं आलं की समजायचे ह्या काय बेटा? प्रॉपर्टीज आहेत. ह्या काय आहेत? प्रॉपर्टीज आहेत. बऱ्यापैकी दोघांचे डेफिनेशन सेम आहेत पण फक्त चेंज असेल तर इथे प्रत्येक वेळेस डिव्हाइसचं नाव येतं. हा डिव्हाइस आहे आणि इथे काय नाव येतं? हा काय तुमचा प्रॉपर्टी आहे. ही काय तुमची प्रॉपर्टी आहे. बरं, इथं घेताना मी फक्त तुम्हाला बेसिक जे लागणार आहे तेवढंच घेतलेलं आहे. अजून तुम्हाला याचं डिटेलमध्ये बऱ्यापैकी सगळ्याच्या सगळं इलेक्ट्रिक कंपोनंट्स अँड सिग्नल हा जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळ्याच्या सगळं डिटेलमध्ये असेल. गॉट इट? बरं, आता सगळ्यात पहिले रजिस्टर म्हणजे काय? रजिस्टर इज अ डिव्हाइस. हा एक प्रकारचा काय आहे? डिव्हाइस विच अपोजेस द फ्लो ऑफ करंट. जो की करंटला जाऊ देत नाही. विच अपोजेस द फ्लो ऑफ करंट. पुन्हा एकदा, रजिस्टर इज अ डिव्हाइस विच अपोजेस द फ्लो ऑफ करंट. हा एक डिव्हाइस आहे जो की करंटला काय करतो बेटा? अपोज करतो. मग रेजिस्टन्स काय? तर रेजिस्टन्स इज द प्रॉपर्टी ऑफ रेजिस्टर. रेजिस्टन्स इज अ प्रॉपर्टी. प्रॉपर्टी म्हणजे काय? गुणधर्म. प्रॉपर्टी म्हणजे काय बच्चो? गुणधर्म. रेजिस्टन्स इज अ प्रॉपर्टी ऑफ रेजिस्टर विच अपोजेस द फ्लो ऑफ करंट. पुन्हा तेच, विच अपोजेस द फ्लो ऑफ करंट. रेजिस्टन्स इज अ प्रॉपर्टी ऑफ रेजिस्टर विच अपोजेस द फ्लो ऑफ करंट. पुन्हा एकदा, रेजिस्टर आणि रेजिस्टन्स. रेजिस्टर इज अ डिव्हाइस विच अपोजेस द फ्लो ऑफ करंट. गॉट इट? रेजिस्टन्स म्हटलं तर इट इज द प्रॉपर्टी ऑफ रेजिस्टर विच अपोजेस द फ्लो ऑफ करंट. गॉट इट? बरं, नेक्स्ट इथे हा जो दिसतोय हा काय त्याचा सिम्बॉल आहे. हा काय त्याचा सिम्बॉल. बरं, सिम्बॉल मध्ये ना एक महत्वाचं असतं. ठीक आहे, थोडंसं मोठं व्यवस्थित बघायला गेलं तर इकडून वरच्या साईडला गेलंय पण इथून जे आले ते कुठून गेले बेटा? खालच्या साईडने इथे आलेले. म्हणजे हा टोक वरच्या साईडला गेला आणि हा टोक खालून खालच्या साईडला आला असं समजून घ्या. हा टोक वरती गेलाय, हा टोक कुठे आलाय? खाली आलाय. हे तुम्हाला रेजिस्टर मध्ये काढताना महत्वाचा पॉईंट बघावा लागेल. पुन्हा एकदा, हा पॉईंट वरच्या साईडला आणि हा पॉईंट कुठे आला बेटा? खालच्या साईडला आलेला आहे. ठीक आहे, बरं. त्याच्यानंतर कॅपिटल आर मॅथमॅटिकल फॉर्म्युला सांगतोय. कॅपिटल आर इज इक्वल टू किती असतो? रो एल अपॉन ए. कॅपिटल आर इज इक्वल टू किती असतं बेटा? रो एल अपॉन ए. आर म्हणजे काय? रेजिस्टन्स आहे. रो म्हणजे काय? स्पेसिफिक रेजिस्टन्स आहे. रो म्हणजे काय? स्पेसिफिक रेजिस्टन्स आहे. एल म्हणजे काय? लेंथ ऑफ द कंडक्टर. एल म्हणजे काय? लेंथ ऑफ द कंडक्टर. ए म्हणजे काय? क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द कंडक्टर. ए म्हणजे काय? क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ अ कंडक्टर. बरं, रेजिस्टन्सचं युनिट बघायला गेलं ना बेटा तर काय त्याचं? ओहम. युनिट काय त्याचं? ओहम. युनिट काय? ओहम. त्याच्यानंतर रेजिस्टन्स बद्दल काय आता सांगितलं? रेजिस्टन्स इज अ प्रॉपर्टी ऑफ रेजिस्टर विच अपोजेस द फ्लो ऑफ करंट. पुढचं इंडक्टर. आता इंडक्टर बद्दल बेटा तुमच्याकडे दोन डेफिनेशन्स अवेलेबल आहेत. टेकमॅक्सच्या हिशोबाने, निरालीच्या हिशोबाने. ठीक आहे, दोघी डेफिनेशन्स आपण बघायचे आहेत कारण की दोघांना आपण चॅलेंज करू शकत नाही. बरं, टेकमॅक्स मध्ये काय? इंडक्टर काय? इंडक्टर पुन्हा एक डिव्हाइस आहे. इंडक्टर काय? पुन्हा एक काय? डिव्हाइस आहे विच अपोजेस. पुन्हा याचं काय म्हणणं? हा अपोज करतो. कशाला अपोज करतो? विच अपोजेस द चेंज इन डायरेक्शन ऑफ करंट. म्हणजे काय? आता नीट लक्ष द्या, दोघांमध्ये फरक काय? रेजिस्टर करंटला जाऊच देत नव्हता. रेजिस्टन्स करंटला जाऊच देत नव्हता. इंडक्टर तसं नाही करत. इंडक्टर करंटला जाऊ देतो. मग अपोज कशाला करतो? त्याची डायरेक्शन तो बदलू देत नाही. कशाची? करंटची. सपोज करंट इकडे जात असेल तर त्याला इकडेच जाऊ दे, तो चुकूनही करंटला इकडे येऊ देणार नाही. म्हणून काय म्हणतोय? विच अपोज करतोय तो कशाला? चेंज इन डायरेक्शन ऑफ करंट. विच अपोजेस द चेंज इन डायरेक्शन ऑफ करंट.
which opposes the change in direction of current. लक्षात आलं? नेक्स्ट अजून एक डेफिनेशन इंडक्टरची. इंडक्टरची अजून एक डेफिनेशन काय? इंडक्टर इज अ डिव्हाइस. इंडक्टर इज अ डिव्हाइस which stores the charge in the form of magnetic field. In the form of magnetic field. हा पण चार्जला स्टोर करेल, पण कुठल्या फॉर्म मध्ये? मॅग्नेटिक फील्ड. चार्ज और एनर्जी. काही काही टेक्स्ट मध्ये एनर्जी, काही काही टेक्स्ट मध्ये चार्ज. वी स्टोर्स द एनर्जी. लक्षात घ्या, वी स्टोर्स द एनर्जी इन द फॉर्म ऑफ मॅग्नेटिक फील्ड. वी स्टोर्स द एनर्जी इन द फॉर्म ऑफ मॅग्नेटिक फील्ड. ओके, नेक्स्ट पुन्हा एकदा हा त्याचा काय झाला? सिम्बॉल. हा त्याचा काय झाला? सिम्बॉल. सिम्बॉल L इज इक्वल टू किती असं N इंटू फाय अपॉन I. इंडक्टरची पहिली डेफिनेशन सांगितली, सेकंड डेफिनेशन पण सांगितली. इंडक्टरची पहिली डेफिनेशन काय? इंडक्टर इज अ डिव्हाइस विच अपोजेस द चेंज इन डायरेक्शन ऑफ करंट. त्याच्यानंतर सेकंड डेफिनेशन, इंडक्टर इज अ डिव्हाइस विच स्टोर्स द एनर्जी और चार्ज इन द फॉर्म ऑफ मॅग्नेटिक फील्ड. इन द फॉर्म ऑफ मॅग्नेटिक फील्ड. हा पॉईंट महत्वाचा. इन द फॉर्म ऑफ कशामध्ये बेटा? मॅग्नेटिक फील्डच्या फॉर्म मध्ये तो एनर्जी स्टोर करतो. स्टोर करतो का? तर कॅपॅसिटर आहे बेटा, तो पण तेच काम करणार आहे. विच स्टोर्स द चार्ज और एनर्जी इन इलेक्ट्रिक फील्ड असतं. त्याच्यामध्ये फरक काय? इन इलेक्ट्रिक फील्ड. याच्यामध्ये काय? इन मॅग्नेटिक फील्ड. याच्यामध्ये काय? इन मॅग्नेटिक फील्ड. फरक कळाला? ओके. त्याच्यानंतर याचा फॉर्म्युला मॅथमॅटिकल L इज इक्वल टू N इंटू फाय अपॉन I. हा त्याचा काय झाला? सिम्बॉल. सिम्बॉल मध्ये बारकाई काही नाहीये. जसे याच्यामध्ये हा वरती आणि हा इकडे खाली, तसे याच्यात काही नसतं. L इज इक्वल टू N इंटू फाय अपॉन I. L म्हणजे काय? लेंथ नाही आहे. L म्हणजे इथे इंडक्टर. Lचं मिनिंग काय? इंडक्टर. त्याच्यानंतर N म्हणजे काय? नंबर ऑफ टर्न्स. हे जे टर्न्स दिसत आहेत ते कॅल्क्युलेट होतं. फाय. फाय म्हणजे असतो मॅग्नेटिक फ्लक्स. आता मॅग्नेटिक फ्लक्स काय? मॅग्नेटिक फ्लक्स म्हणजे काय असतो बेटा? इमॅजिनरी लाईन ऑफ फोर्सेस. मॅग्नेटिक फ्लक्स म्हणजे काय असतो? इमॅजिनरी लाईन ऑफ फोर्सेस. मॅग्नेटिक फ्लक्स म्हणजे काय असतो बच्चा लोग? इमॅजिनरी लाईन ऑफ फोर्सेस. ठीक आहे, प्रेझेंट इन द मॅग्नेटिक फील्ड. कॅपिटल आय म्हणजे काय? करंट. कॅपिटल आय म्हणजे काय? करंट आहे. नेक्स्ट युनिट काय त्याचं? हेनरी. युनिट काय? हेनरी. तसंच आता इंडक्टन्स. इंडक्टन्स पुन्हा काय सांगताय? इंडक्टन्स इज द प्रॉपर्टी ऑफ इंडक्टर. इंडक्टन्स इज द प्रॉपर्टी ऑफ इंडक्टर विच अपोजेस द चेंज इन डायरेक्शन ऑफ करंट. असं येईल का करंट? नाही. विच अपोजेस द चेंज इन डायरेक्शन ऑफ करंट. अजून एक इंडक्टन्स काय सांगता येईल? इंडक्टन्स is the property of inductor. Inductance is the property of inductor which stores the energy or charge in the form of magnetic field. In the form of magnetic field. कळालं? हा पण पॉइंट झाला. नेक्स्ट शेवटचा फंडा तो म्हणजे कुठला आहे बेटा? कॅपॅसिटर. तो म्हणजे कुठला आहे? कॅपॅसिटर. आता पुन्हा टर्न आणि इकडे इंडक्टन्स. कॅपॅसिटर. कॅपॅसिटर म्हटलं तर इट इज अ डिव्हाइस. इट इज अ डिव्हाइस which stores the electrical energy or charge. आता पहा, इलेक्ट्रिकल एनर्जी शब्द येतोय. which stores the electrical energy or charge in the form of electric field. किंवा मग which stores electrical energy or charge असं लिहिलं तरी चालतं, किंवा which stores the energy or charge in the form of electric field असं लिहा तरी चालतं. नेक्स्ट कॅपॅसिटर. हा त्याचा सिम्बॉल झाला. इथे खाली काय आहे? डिनोटेड बाय कॅपिटल C. C इज इक्वल टू किती असतो? Q अपॉन V. C म्हणजे कॅपॅसिटर, Q म्हणजे चार्ज, V म्हणजे व्होल्टेज. युनिट काय त्याचं? फॅरेडे. ऑल फॅरेडे ब्रॅकेटच्या आतमध्ये कॅपिटल F. कॅपॅसिटन्स. कॅपॅसिटन्स काय सांगता येईल बेटा? कॅपॅसिटन्स इज अ प्रॉपर्टी ऑफ कॅपॅसिटर. कॅपॅसिटन्स इज द प्रॉपर्टी ऑफ कॅपॅसिटर विच स्टोर्स द इलेक्ट्रिकल चार्ज और इलेक्ट्रिकल एनर्जी इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. हे तिघं अत्यंत महत्वाचे कन्सेप्ट. ठीक आहे, चलो लिखापटी लिहून घेऊ आधी पटापट. हेडिंग टाका पॅसिव्ह डिव्हाइसेस. बेसिक्स मध्ये चालू द्या. पॅसिव्ह डिव्हाइसेस. हेडिंग टाका पॅसिव्ह डिव्हाइसेस. हे जे तिघं आहेत ना बेटा, हे तिघं तुमचे पॅसिव्ह डिव्हाइसेस आहेत. हे तिघं तुमचे कुठले आहेत बच्चे लोक? पॅसिव्ह डिव्हाइसेस. टाका हेडिंग पॅसिव्ह डिव्हाइसेस. टाकली आहे? ओके. देयर आर बेसिकली 3 पॅसिव्ह डिव्हाइसेस. लिखापटी घ्या. देयर आर बेसिकली 3 पॅसिव्ह डिव्हाइसेस. फर्स्ट रेजिस्टर, सेकंड इंडक्टर, थर्ड कॅपॅसिटर. फर्स्ट रेजिस्टर, सेकंड इंडक्टर, थर्ड कॅपॅसिटर. ओके. त्याच्यातलं पहिलं रेजिस्टर. त्याच्यातलं पहिलं रेजिस्टर. डॅश करा, पुढे लिहा. रेजिस्टर इज अ डिव्हाइस. रेजिस्टर इज अ डिव्हाइस which opposes the flow of current. Resistor is a device which opposes the flow of current. Resistor is a device which opposes the flow of current.
खालच्या ओळीत इट इज डिनोटेड बाय कॅपिटल आर. दिसतो बेटा हा, इट इज डिनोटेड बाय कशाने बेटा, कॅपिटल आर. डिनोट कशाने करतो, कॅपिटल आर ने. ठीक आहे. खालच्या ओळीत सिम्बॉल लिहा, सिम्बॉल डॅश करा, सिम्बॉल काढून घ्या, डॅश करा, सिम्बॉल काढून घ्या. खालच्या ओळीत मॅथमॅटिकल फॉर्म्युला, खालच्या ओळीत मॅथमॅटिकल फॉर्म्युला, खालच्या ओळीत मॅथमॅटिकल फॉर्म्युला. कॅपिटल आर इज इक्वल टू रो एल अपॉन ए, कॅपिटल आर इज इक्वल टू रो एल अपॉन ए, where capital R is equal to resistor or resistance, where capital R is equal to resistor or resistance, rho is equal to specific resistance, rho is equal to specific resistance, L is equal to length of the conductor, L छोटा L बेटा, हा कैपिटल L नहीं है, छोटा L is equal to length of the conductor, A is equal to cross sectional area of a conductor, A is equal to cross sectional area of a conductor. खालच्या ओळीत युनिट, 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 युनिट काय बेटा, ओहम. ब्रॅकेटच्या आतमध्ये त्याचा सिम्बॉल काढून घ्या. झाले. पुढचं घ्या रेजिस्टन्स, पुढचं घ्या रेजिस्टन्स. रेजिस्टन्स इज द प्रॉपर्टी ऑफ रेजिस्टर, resistance is the property of resistor which opposes the flow of current. Resistance is the property of resistor which opposes the flow of current. पुढचं घ्या इंडक्टर, पुढचं घ्या खालच्या ओळीत जाऊ द्या. आता पुढचं इंडक्टर, हेडिंग टाका इंडक्टर, हेडिंग टाका इंडक्टर. इंडक्टर इज अ डिव्हाइस, पहिली डेफिनेशन घेतो बेटा आपण. इंडक्टर इज अ डिव्हाइस which opposes the change in direction of current. Inductor is a device which opposes the change in direction of current. आवाज मध्ये खाली लिहा. Inductor is a device which stores the charge or energy in the form of magnetic field. Inductor is a device which stores the charge or energy in the form of magnetic field. Magnetic field अंडरलाइन करा, magnetic field ना अंडरलाइन करा. नेक्स्ट इट इज डिनोटेड बाय कैपिटल L, इट इज डिनोटेड बाय कशाने बेटा, कैपिटल L. पुढे त्याचा सिम्बॉल काढा, हा त्याचा सिम्बॉल आहे, हा त्याचा सिम्बॉल आहे, सिम्बॉल काढून घ्या. खालच्या ओळीत मॅथमॅटिकल फॉर्म्युला, खालच्या ओळीत मॅथमॅटिकल फॉर्म्युला. L is equal to n into phi upon I, L is equal to n into phi upon I. Okay, where L is equal to inductor or inductance, where capital L is equal to inductor or inductance, capital N is equal to number of turns, capital N is equal to number of turns, phi is equal to flux, magnetic flux असं लिहून टाका, स्पेसिफिक होऊन जाईल. Phi is equal to magnetic flux, capital I is equal to current, capital I is equal to current. खालच्या ओळीत its unit is Henry, its unit is Henry, ब्रॅकेटच्या आतमध्ये कॅपिटल H. एक कन्सेप्ट बाकी आहे त्याच्यातलाच इंडक्टन्स, खाली या इंडक्टन्स. चलो त्याच्या दोघी डेफिनेशन्स पुन्हा. इंडक्टन्स इज द प्रॉपर्टी ऑफ इंडक्टर, inductance is the property of inductor which stores the energy or charge in the form of magnetic field, which stores the energy or charge in the form of magnetic field. और मध्ये लिहा inductance is the property of inductor, inductance is the property of inductor which opposes the change in direction of current, which opposes the change in direction of current. झालंय. पुढचं कॅपॅसिटर, पुढचं घ्या कॅपॅसिटर. कॅपॅसिटर इज अ डिव्हाइस which stores the, capacitor is a device which stores the electrical energy or charge, which stores the electrical energy or charge. खालच्या ओळीत it is denoted by
capital C. It is denoted by capital C. It is denoted by capital C. But next symbol. Symbol काढून घ्या. नेक्स्ट सिम्बॉल काढून घ्या. बर सिम्बॉल काढताना एक गोष्ट सांगायची इच्छा आहे. याच्यामध्ये ह्या ज्या दोन वर्टिकल लाईन्स आहेत ना, ह्या ज्या दोन वर्टिकल लाईन्स आहेत ना, ह्या दोघीच्या दोघी, ह्या ज्या दोन वर्टिकल लाईन्स आहेत दोघीच्या दोघी सेम लेंथ मध्ये पाहिजे. कमी जास्त नको. जर हे कमी जास्त झालं ना बच्चा, तर हे जे सिम्बॉल होतं हे कशाचं सिम्बॉल होतं? बॅटरीचं सिम्बॉल होतं. सिम्बॉल कुठलं होतं? बॅटरीचं. त्याच्यामुळे कॅपॅसिटर जर विचारला असेल तर कंपल्सरी दोघांच्या लाईनी कशा पाहिजे बेटा? सेम. ही लेंथ जेवढी आहे तेवढीच इकडची वाल्याची लेंथ पाहिजे. ठीक आहे? ओके. सिम्बॉल झालाय. नेक्स्ट मॅथमॅटिकल फॉर्म्युला. मॅथमॅटिकल फॉर्म्युला C is equal to Q upon V. C is equal to Q upon V, where C is equal to capacitor or capacitance. C is equal to capacitor or capacitance. Q is equal to charge. Q is equal to charge. V is equal to voltage. V is equal to voltage. खालच्या वेळी युनिट फॅरेड म्हणतात, फॅरेडे पण म्हणतात, ब्रॅकेटच्या आतमध्ये F. युनिट काय भेटत त्याचं? फॅरेड पण म्हणतात, फॅरेडे पण म्हणतात, ब्रॅकेटच्या आतमध्ये कॅपिटल F. पुढचं कॅपॅसिटन्स. पुढचं कॅपॅसिटन्स. Capacitance is the property of capacitor. Capacitance is the property of capacitor which stores the electrical energy or charge. Which stores the electrical energy or charge. Which stores the electrical energy or charge.